नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे। माझ्या चॅनलवर आपण विविध प्रकारच्या टेक्नॉलॉजीबद्दल जाणून घेऊ शकता। माझं नाव आहे सुशील आणि मी आज दाखवणार आहे एका क्लिकमध्ये कोणत्याही ब्राउझरमध्ये जास्तीत जास्त वेबसाईट्स कशा उघडायच्या। मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी जर आपण या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर एक सेकंद घ्या आणि सबस्क्राइब बटनवर क्लिक करा। बऱ्याच लोकांप्रमाणे आपण ही कम्प्युटर वापरतो तेव्हा प्रत्येक वेळी आपण वारंवार त्याच वेबसाईट उघडतो। एका क्लिकमध्ये आपल्या आवडत्या सर्व वेबसाईट्स कशा ओपन करायच्या हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे। आपण ही पद्धत मायक्रोसॉफ्ट एज, क्रोम, फायरफॉक्स, ब्रेव्ह किंवा इतर कोणत्याही ब्राउझर सोबत वापरू शकतो। तुमच्या कम्प्युटरमधील टेक्स्ट एडिटर उघडा। मी विंडोज 10 मधील नोटपॅड वापरत आहे। अनेक वेबसाईट्स एकत्रितपणे उघडण्यासाठी आपण बॅट फाईल तयार करणार आहोत। आपल्याला या सोप्या कमांड्स येथे नोटपॅडमध्ये लिहायच्या आहेत। फर्स्ट लाईनवर @echo ऑफ लिहा, नंतर पुढील लाईनवर स्टार्ट आणि वेबसाईट लिंक द्या। याने आपली वेबसाईट डिफॉल्ट ब्राउझरमध्ये उघडेल। माझा डिफॉल्ट ब्राउझर मायक्रोसॉफ्ट एज आहे। त्यानंतर पुढील ओळीवर स्टार्ट फायरफॉक्स आणि वेबसाईट लिंक द्या। याने आपली वेबसाईट फायरफॉक्स ब्राउझरमध्ये उघडेल। आपल्या इच्छेनुसार आपण बऱ्याच लाईन इथे ॲड करू शकतो। यानंतर आपल्याला ही फाईल .bat फाईल म्हणून सेव्ह करायची आहे। आता फाईल मेनूवर जा, सेव्ह ॲज सिलेक्ट करा, डेस्कटॉप लोकेशन सिलेक्ट करा आणि फाईलला सोयीस्कर असे नाव द्या। नंतर बॅट एक्सटेन्शन देऊन ही फाईल सेव्ह करा। नोटपॅड बंद करा। आपण फाईलवर जेव्हा डबल क्लिक कराल तेव्हा आपल्या सर्व वेबसाईट्स विशिष्ट ब्राउझरमध्ये विशिष्ट टॅबमध्ये ओपन होतील। ही फाईल तुम्ही हवी तेव्हा एडिट करून या फाईलमध्ये नवीन वेबसाईट लिंक ॲड करू शकता। फाईलवर क्लिक करा आणि एडिट निवडा। आपण आधीच्या लाईनमध्ये देखील बदल करू शकता। फाईल मेनूवर जा आणि सेव्ह वर क्लिक करा। आता आपल्या बॅट फाईलवर डबल क्लिक करा। आपल्या सर्व वेबसाईट्स फायरफॉक्स ब्राउझरमध्ये ओपन होतील। मित्रांनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद। जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक जरूर करा। आम्ही टेक्नॉलॉजीवर आधारित असे अनेक टेक्निकल व्हिडिओ अपलोड करत आहोत। तुम्ही त्याचा लाभ जरूर घ्या। धन्यवाद।